नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं स्टडी विथ गुरु या आपल्या यूट्यूब चॅनलवर। तर मित्रांनो, बॉम्बे उच्च न्यायालयामार्फत या ठिकाणी सरळ सेवा भरतीची नवीन जाहिरात काढण्यात आलेली आहे। जवळपास 2 संवर्गाची 76 पदांची ही पदभरती भरण्यात येत आहे, जी की मित्रांनो कॉन्ट्रॅक्ट बेसवरची ही पदभरती आहे। आणि जी संवर्ग आहेत, पहिले संवर्ग आहे डेटा एंट्री ऑपरेटर आणि दुसरे जे आहे ते सॉफ्टवेअर प्रोग्रामर किंवा डेव्हलपरचे ही पद आहेत। तर त्या त्या क्षेत्रात संबंधित क्षेत्रात जर तुमची क्वालिफिकेशन झालं असेल तरच तुम्ही हा व्हिडिओ पहा, नाहीतर स्किप केला तरी चालेल। तर मित्रांनो, एकूण पोस्ट किती आहेत? तर 26 ज्या पोस्ट आहेत त्या सॉफ्टवेअर प्रोग्रामरच्या आहेत आणि 50 ज्या इतरत्र पोस्ट आहेत त्या डाटा एंट्री ऑपरेटरच्या आहेत। पुढे आपण पाहणार आहोत म्हणजे तुम्हाला कशाप्रकारे पात्रता, निवड प्रक्रिया कशी होणार आहे। तर सर्वप्रथम निवड प्रक्रिया जी आहे यासाठी कोणतीही एक्झाम नाही, तुमच्या बेसिक जे क्वालिफिकेशन आहे, तुमचं जे एज्युकेशन क्वालिफिकेशन त्या मार्क्सवर तसेच तुमच्याकडे असलेल्या अनुभवावरून तुमची निवड केली जाणार आहे। त्यामुळे मित्रांनो, जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर तुम्हाला हा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण होणार आहे। ही जी पदभरती आहे ती 1 वर्षासाठी आहे कॉन्ट्रॅक्ट बेसवरची, आणि याच्यासाठी जी अर्ज पद्धत आहे ती मित्रांनो ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचा आहे। ज्याची जी डेट आहे ती सुरू झालेली आहे, 23 सप्टेंबरपासून सुरू झालेले आहेत अर्ज, आणि शेवटची जी दिनांक आहे अर्ज करण्याची ती 12 ऑक्टोबर आहे। मित्रांनो, याची जर तुम्हाला PDF हवी असेल तर त्याची जी लिंक आहे ती या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेली आहे। तेथे तुम्ही जाऊन PDFसुद्धा डाउनलोड करून घेऊ शकता आणि अप्लाय करण्याची लिंकसुद्धा त्या ठिकाणी मी दिलेली आहे। आणि मित्रांनो, याच्यासाठी तुम्हाला इलिजिबिलिटी म्हणा किंवा क्वालिफिकेशन काय काय असणार आहे आणि मानधन कशाप्रकारे असणार आहे ते पाहूयात। तर सर्वप्रथम सॉफ्टवेअर प्रोग्रामरला सर्वात महत्त्वाचं काय आहे क्वालिफिकेशन, तर तुमचं डिग्री जे आहे ते मित्रांनो कॉम्प्युटर ॲप्लिकेशन तसेच कॅम्प्युटर सायन्स किंवा कॅम्प्युटर मॅनेजमेंट या क्षेत्रातून तुमची पदवी झालेली असावी। आणि मित्रांनो, संबंधित क्षेत्रात तुम्हाला 1 वर्षाचं कामाचा एक्सपिरियन्स असणं आवश्यक आहे। ही होती महत्त्वाची अशी क्वालिफिकेशन। पुढे त्यांनी बरीच अशी 2 ते 3 दिलेली आहेत, ती तुम्ही जाहिरात डाउनलोड करून घेऊन वाचू शकता जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर। याच्या जागा 26 आहेत वर सांगितलो, आणि मानधन किती असेल तर प्रति महिना तुम्हाला 1 वर्षासाठी 40,894 रुपये एवढ्या मोठ्या प्रमाणात तुम्हाला मानधन किंवा पगार वेतन देण्यात येणार आहे। दुसरे जे पद आहे ते डाटा एंट्री ऑपरेटरचं आहे, ज्याची क्वालिफिकेशन पाहूया। ज्याच्यासाठी फक्त तुम्हाला ग्रॅज्युएशन असणं आवश्यक आहे, पदवी असणं आवश्यक आहे, जी की मित्रांनो कोणत्याही क्षेत्रातली तुमची पदवी चालेल। परंतु तुमचं जर कॅम्प्युटर क्षेत्रातली पदवी असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे। बरीच त्यांनी माहिती दिलेली आहे, तुम्ही पाहू शकता त्यामध्ये तुमच्याकडं टायपिंग सर्टिफिकेट इंग्लिशचं असावं जे की 40 वर्ड पर मिनिटचं असावं, आणि बरीच अशी माहिती दिलेली आहे, आणि तुमच्याकडं सर्टिफिकेटसुद्धा बरेच असावेत, आणि MSCIT किंवा कॅम्प्युटरशी निगडीत बरीच अशी NIC असो, NIIT असो, म्हणजे अशा प्रकारची तुमच्याकडं एक जरी सर्टिफिकेट असेल तरी तुम्ही अप्लाय करू शकता। याच्या जागा 50 आहेत, आणि याच्यासाठी मानधन किंवा पगार जो आहे तो 31,064 एवढ्या मोठ्या प्रमाणात तुम्हाला देण्यात येणार आहे। तर लक्षात असू द्या, जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तरच अप्लाय करा। अप्लाय लिंक जाहिरातीची PDF या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे तुम्ही जाऊन सर्व पाहू शकता। अगोदरच म्हटलो तुमची निवड कशी होणार आहे, तर तुम्ही पाहू शकता द कॅन्डिडेट विल बी सिलेक्टेड ऑन द बेसिस ऑफ एज्युकेशन क्वालिफिकेशन तसेच एक्सपिरियन्स। तर पहा, आणि मित्रांनो प्रॅक्टिकल टेस्टसुद्धा त्यांनी नंतर घेतील, इंटरव्ह्यूसुद्धा असेल, बट तुमचं हे सर्वप्रथम तुमच्या त्या क्वालिफिकेशनवर तुमची निवड केली जाणार आहे, नंतर तुमचं ते ठरवतील। तर पहा, बरीच अशी माहिती दिलेली आहे तुम्हाला कशाप्रकारे अर्ज वगैरे करायचा आहे, नंबर ऑफ पोस्ट म्हणजे तुमची नियुक्ती वगैरे कोणत्या ठिकाणी होणार आहे। तर बॉम्बे या ठिकाणी 10 आणि 30 वेगवेगळे पोस्ट आहेत, तसेच जे खंडपीठे आहेत औरंगाबाद आणि नागपूर या वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या जागा त्यांनी म्हणजे नियुक्ती तुमची होणार आहे। तर पहा, जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तरच अप्लाय करा। बरीच अशी माहिती त्यांनी दिलेली आहे, रेग्युलेट जर तुम्हाला वाचायची असेल तर त्याची जाहिरात लिंकसुद्धा मी दिलेली आहे, तिथे तुम्ही जाऊन सर्व डाउनलोड करून घेऊ शकता आणि पाहू शकता। तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आणि मित्रांनो जर तुमच्या मित्रांसोबतसुद्धा शेअर करा जेणेकरून त्याचा परिपूर्ण फायदा या व्हिडिओचा त्यांना होईल। जर तुम्ही आत्तापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करून घ्या, जेणेकरून भविष्यात येणारे सर्व नोटिफिकेशन असो, परीक्षेची सरळ सेवेची कोणतीही तयारीची भरतीची नोटिफिकेशन अपडेट वेळोवेळी तुम्हाला मिळत राहील। तर भेटूयात मित्रांनो अशाच नवनवीन अपडेटसोबत, पाहत राहा आपलं यूट्यूब चॅनल। धन्यवाद।